नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता 10वी मधील बीजगणित यामधील प्रकरण क्रमांक 3 या प्रकरणाला आपण सुरुवात करत आहोत। या प्रकरणाचे नाव आहे अंकगणिती श्रेणी। विद्यार्थी मित्रो, जेव्हा लॉकडाऊन सुरू झालं आणि विद्यार्थ्यांना अभ्यास देण्यासाठी काही कल्पना पुढे आल्या, त्यातून मे महिन्यापासून आजपर्यंत हा उपक्रम लर्न फ्रॉम होम अँड ॲक्टिव्हिटी बेस यामध्ये मी श्री कांबळे डीडी संत लिंगनाथ स्वामी माध्यमिक विद्यालय भोंगवली तालुका भोर जिल्हा पुणे मी आपणा सर्वांचं स्वागत करतो। आणि आज आपण या ठिकाणी अंकगणिती श्रेणी या प्रकरणाला सुरुवात करूया। विद्यार्थी मित्रो, ज्यावेळेस क्रमिका या क्रमिकेमध्ये क्रमिका ही अनेक संख्यांची बनलेली असते आणि या क्रमिकेमध्ये आपणाला tn अधिक 1 वजा t1 tn हा जर फरक स्थिर असेल तर त्या क्रमिकेला किंवा त्या क्रमिकेला अंकगणिती श्रेणी असे म्हणतात। tn अधिक n वजा tn हा फरक जर स्थिर असेल, मग हा फरक कसा स्थिर असतो ते आपण पुढच्या उदाहरणामध्ये बघणार आहोत। परंतु अगोदर आपल्याला अंकगणिती श्रेणी म्हणजे काय हे समजून घेणे फार महत्त्वाचे आहे। विद्यार्थी मित्रो, यामध्ये क्रमिका t1 t2 t3 t4 tn अशा पद्धतीच्या या क्रमिका आपल्याला या ठिकाणी दिलेल्या असतात। या क्रमिका tn म्हणजे अनेक संख्या पुढे असतील म्हणून tn दाखवलेला आहे। विद्यार्थी मित्रो, अंकगणिती श्रेणीमध्ये दोन क्रमागत अंकगणिती श्रेणीतील क्रमिकेचा फरक स्थिर असेल तर तो d अक्षराने दाखवतात, हे फार महत्त्वाचे आहे। t1 बरोबर a हे अक्षर पण त्या ठिकाणी आपल्याला दाखवलं जातं आणि जर त्या दोन क्रमिकेतील फरक जर समान असेल तर तो d या अक्षराने दर्शविला जातो। आणि विद्यार्थी मित्रो, हाच d हा फरक कधी ऋण असू शकतो, धन असू शकतो। तर प्रत्यक्ष आपण या ठिकाणी सराव संच 3.1 या सराव संचाला आपण सुरुवात करूया। म्हणून या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, हे पहिले 3 नियम त्या ठिकाणी महत्त्वाचे होते, हे तुम्हाला समजून देणं महत्त्वाचं होतं। म्हणून विद्यार्थी मित्रो, आता आपण सराव संच 3.1 ला सुरुवात करूया। त्यामधील प्रश्न पहिला हा काय दिला होता ते बघूया। प्रश्न पहिला आहे, पुढील पैकी कोणत्या क्रमिका अंकगणिती श्रेणी आहेत? ज्या अंकगणिती श्रेणी असतील त्यातील प्रत्येकीचा सामायिक फरक काढा। सामायिक फरक काढा व त्या संख्या अंकगणिती श्रेणी आहेत की नाही हे ठरवा। अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी हा प्रश्न दिलेला आहे। हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा असून तो प्रश्न आपण या ठिकाणी नीट वाचून घ्यायचा। वाचल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी दिलेली जी उदाहरणं असतील या उदाहरणांचा त्या ठिकाणी आपण अभ्यास करूया। अतिशय सोपं असे हे अंकगणिती श्रेणी आहे। त्यातील पहिलं उदाहरण दिले आपल्याला 2 4 6 8 टिंब टिंब।
अशा पद्धतीचं हे उदाहरण विद्यार्थी मित्र आपल्याला दिलेलं आहे. आता या ठिकाणी 2 4 6 8 या संख्या दिल्यानंतर आपल्याला त्यातील सामान्य फरक काढायचा आहे. तो सामान्य फरक म्हणजेच आपल्याला डी काढायचा आहे. तर बघूया आपण या ठिकाणी सामान्य फरक कसा आहे. जर तो समान असेल तर ते अंकगणिती श्रेणी असेल, जर तो समान फरक नसेल तर अंकगणिती श्रेणी नाही. मग आपण या ठिकाणी T1 या संख्या पहिल्यांदा लिहून घेऊया. T1 म्हणजे 2, T2 म्हणजे 4, T3 म्हणजे 6 आणि T4 म्हणजे 8. जर Tn असेल तर तो. परंतु या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीच्या संख्या या दिलेल्या आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी मांडणी केलेली आहे. म्हणून आपल्याला सामान्य फरक काढायचा आहे. हा सामान्य फरक आपण D बरोबर काढू शकतो. म्हणजे दुसऱ्या पदातून T2 वजा T1, T2 वजा T1, दुसऱ्या संख्येतून पहिली संख्या किंवा दुसऱ्या पदातून पहिलं पद वजा करायचं. T2 वजा T1. तर T2 किती आहे? 4 आहे. वजा T1 किती आहे? 2 आहे. बरोबर. 4तून 2 गेले, 2 राहिले. मोठ्या पदाचं चिन्ह. आता आपल्याला T3 वजा T2, T3 वजा T2. मग T3 किती आहे? लिहून घेतलं आपण 6. वजा T2 किती आहे? 4 आहे. बरोबर आहे. 4तून 6तून 4 गेले, 2 खाली राहिले 2. आता T4 वजा T3. T4 ची किंमत आहे 8 वजा T3 ची किंमत आहे 6. बरोबर आहे. मग आता 8तून 6 गेले, 2 राहिले. म्हणजे या ठिकाणी D बरोबर प्रत्येक वेळेस सामान्य फरक हा 2 आला. म्हणून दिलेली संख्या ही अंकगणिती श्रेणी आहे. सामान्य फरक सारखाच आहे या ठिकाणी D बरोबर 2. म्हणून ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रो सोपी उदाहरणं आपल्याला या ठिकाणी परीक्षेला विचारली जातात. अशी उदाहरणं आपण सोडवू शकता. अजून एखादं उदाहरण तुमच्या साठी मी घेतो. दुसरं उदाहरण 2 5/2 3 7/2. विद्यार्थी मित्रो या ठिकाणी अशा पद्धतीचं एक वेगळ्या स्वरूपाचं उदाहरण तुम्हाला दिलं. 2 5/2 3 7/2 डॅश. सोपं आहे. लिहून घेऊ आपण. T1 बरोबर हा 2, T2 बरोबर 5/2, T3 बरोबर 3 आणि T4 बरोबर 7/2. अशा पद्धतीने लिहून घेतल्यानंतर आपल्याला दिलेल्या संख्या त्याचा D फरक हा त्या ठिकाणी काढायचा आहे. म्हणून हा D फरक काढताना आपण दुसऱ्या संख्येतून T2 वजा T1 या सूत्राने आपण तो फरक काढू शकता. T2 ची किंमत आहे 5/2 आणि T1 ची किंमत आहे वजा 2. दशांश अपूर्णांकाचं उदाहरण या ठिकाणी तयार झालं. म्हणून या ठिकाणी आपण सोडवताना पाया समान करतो. या ठिकाणी पाया समान करताना मी दोघांचा गुणाकार 2 करतो आणि तिरकस गुणाकार 5 5 वजा 2 4 वजा 4. म्हणजेच या ठिकाणी 5तून 4 गेले, 1 राहिला आणि छेद 2.
म्हणजे आपल्याला या ठिकाणी 1/2 किंमत आली. डी बरोबर फरक 1/2. आपण दुसरं उदाहरण T3 वजा T2. T3 ची किंमत 3 आहे वजा T2 ची किंमत 5/2. 5/2. इथे पण दशांश अपूर्णांकाची वजाबाकी. पाया समान करून घेतो आपण. मी 2 पाया करून घेतला. याच्या खाली 1 असतो गुप्त. तिरकस गुणाकार 3 2 6. 3 2 6 आणि 5 1 5 वजा 5. म्हणून 6 तून 5 गेले. खाली राहिला 1. मोठ्या पदाचं चिन्ह छेद 2. आता पुढचं T4 वजा T3. T4 ची किंमत आहे 7/2. 7/2 वजा T3 ची किंमत आहे 3. याच्या खाली गुप्त 1 असतो. समान पाया करून घेतला मी 2. तिरकस गुणाकार 7 1 7 वजा 3 2 6 बरोबर. 7तून 6 गेला. 1 राहिला. छेद 2. म्हणजे विद्यार्थी मित्र या ठिकाणी हा जो डी आहे तो डी 1/2 हा प्रत्येकाचा समान आला. म्हणून दिलेली संख्या ही अंकगणिती श्रेणी आहे. फरक समान आलाय. या ठिकाणी प्रत्येकाचा फरक समान आलेला आहे. म्हणून ही दिलेली संख्या अंकगणिती श्रेणी आहे. अशा पद्धतीने आपल्याला उत्तर खाली लिहिता येतं. विद्यार्थी मित्र अजून एखादं उदाहरण बघूया आपण की जेणेकरून तुमचा पाया या ठिकाणी पक्का होईल आणि तुम्हाला अनेक प्रकारची उदाहरणं या ठिकाणी सोडवले दिसतील. चौथं उदाहरण आपण या ठिकाणी बघणार आहोत 0.3. तिसरं उदाहरण 0.3 0.33 0.333 डॅश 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 0.3 0.33 0.333. विद्यार्थी मित्र या ठिकाणी अंकगणिती श्रेणी आहे का नाही हे या ठिकाणी बघूया. अशी पद्धतीची उदाहरण तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. म्हणून T1 बरोबर 0.3 T2 बरोबर 0.33 T3 बरोबर 0.333. आपण T1 T2 T3 ह्या किमती या ठिकाणी लिहून घ्यायच्या आणि मग सामान्य फरक D आपण या ठिकाणी काढणार आहोत. म्हणून पहिलं T2 वजा T1. T2 ची किंमत आहे 0.33 वजा T1 आहे 0.3. विद्यार्थी मित्र हे उदाहरण सोडवताना आपण जरा 0.33 आणि 0.3 वजाबाकी करतो. आपण याच्या पुढे 0 असेल. 3 3 3 3 गेले 0 आणि 0 0. म्हणजे या ठिकाणी उत्तर आलं आपल्याला 0.03. साध्या सोप्या पद्धतीने या ठिकाणी करून घ्यायचं म्हणजे चुकत नाही. हे फार महत्वाचं आहे. दुसरा आहे T3 वजा T2. T3 ची किंमत आपल्याला माहिती आहे 0.333 वजा T2 ची किंमत आहे 0.33 म्हणजे 0.333 वजा 0.33. याच्या पुढे 0 आपण घेऊ शकता. 3 3 3 3 गेले 0 3 3 गेले 0 0 0. म्हणजे उत्तर आलं या ठिकाणी 0.003. म्हणून विद्यार्थी मित्र या ठिकाणी सामान्य फरक D हा या ठिकाणी समान दिसत नाही. इथे उत्तर 0.03 आलं. इथे उत्तर आलं 0.003. सामान्य फरक समान दिसत नाही. म्हणून विद्यार्थी मित्र या ठिकाणी ही अंकगणिती श्रेणी नाही. ज्यावेळेस सामान्य फरक समान येईल तेव्हा ती अंकगणिती श्रेणी आहे. अन्यथा या ठिकाणी जर सामान्य फरक समान आला नसेल तर या ठिकाणी ही अंकगणिती श्रेणी नाही असं या ठिकाणी उत्तर लिहायचं. म्हणून ही क्रमिका
अंक गणिती श्रेणी नाही. अशा पद्धतीचं हे उत्तर या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे. एखादं उदाहरण आपल्यासाठी अजून एखादं घेऊया. चौथं उदाहरण -10 -6 -2 2. अशा पद्धतीचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी दिल्यानंतर आपल्याला माहिती आहे t1 बरोबर -10, t2 बरोबर -6, t3 बरोबर -2 आणि t4 बरोबर 2 या संख्या प्रथमतः आपल्याला या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. म्हणजे आपल्याला उदाहरण सोडवताना आपल्याला टेन्शन येणार नाही. म्हणून विद्यार्थी मित्र आता सूत्र t2 - t1 आपण सामान्य फरक काढतोय d. t2 - t1. आता t2 किती -6 इथं वजा चिन्ह आहे दिलं, पण या ठिकाणी t1 ची किंमत आहे -10. हे फार महत्वाचं आहे. म्हणून मी त्याला काय करतो -10 कंसात लिहितो. म्हणजे आपल्याला चुकण्याचा संभव नाही. साध्या सोप्या सुटसुटीत भाषेमध्ये या ठिकाणी आपण शिकत आहात. विद्यार्थी मित्र, -6 आणि वजा गुणिले वजा अधिक 10 बघा किंमत कशी झाली. वजा कंसात -10 आहे म्हणून वजा गुणिले कंसात -10 म्हणजेच अधिक 10 झालं. म्हणून विद्यार्थी मित्र या ठिकाणी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. 10 तून 6 गेले तर राहिले 4. पुढची संख्या आहे t3 - t2. t3 किंमत -2 वजा t2 ची किंमत -6 म्हणजे कंसात -6 -2 वजा गुणिले वजा अधिक 6. विद्यार्थी मित्र 6 तून 2 गेले खाली राहिले 4. पुढची संख्या आहे t4 - t3. t4 - t3. मग या ठिकाणी विद्यार्थी मित्र आपल्याला t4 ची किंमत काढूया. t4 2 गेलाय वजा t3 ची किंमत दिली -2 कंसात -2 म्हणजे 2 वजा गुणिले वजा अधिक 2 2 आणि 2 4. म्हणून विद्यार्थी मित्र d बरोबर 4 हा या ठिकाणी सामान्य फरक समान आलेला आहे. म्हणून या ठिकाणी ही क्रमिका अंक गणिती श्रेणी आहे. अशा पद्धतीने आपणाला अनेक प्रकारची उदाहरणं या ठिकाणी सोडवता येतात. म्हणून यामधील आपल्याला प्रश्न क्रमांक 2 हा या ठिकाणी आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 2 हा प्रश्न क्रमांक 2 या ठिकाणी सांगितलंय जर अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए व साधारण फरक डी असेल तर अंकगणिती श्रेणी लिहा. असेल तर अंकगणिती श्रेणी लिहा. अशा पद्धतीचा हा प्रश्न क्रमांक 2 आपल्याला आपल्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. आपल्याला सामान्य फरक डी आणि ए या ठिकाणी पाहायचा आहे. म्हणून पहिलं उदाहरण या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. ए बरोबर 10 आणि डी बरोबर 5. पहिले पद ए म्हणजे या ठिकाणी दिलेल्या साधारण फरक मध्ये आपल्याला पहिले पद ए
आणि साधारण फरक डी तोही दिलेला आहे. मग अशा पद्धतीची उदाहरण असतील तर आपल्याला अंकगणिती श्रेणी लिहायची. म्हणून ए बरोबर हा T1 असतो म्हणजेच 10. ए बरोबर हा T1 पहिलं पद आहे. ए बरोबर T1 म्हणजेच 10. आता आपल्याला T2 किंमत काढायची. T2 मग T2 काय? T1 अधिक D. T1 अधिक D. आता आपल्याला माहिती आहे T1 किती आला या ठिकाणी पुढे T1 आला 10 अधिक D ची किंमत किती 5. म्हणजे या ठिकाणी आपल्याला 10 आणि 5 15 म्हणजे T2 ची किंमत आली 15. तसं आपल्याला T3 काढता येतो. T3 बरोबर T2 अधिक D म्हणजेच T2 ची किंमत आपल्याला 15 आलेली आहे अधिक D ची किंमत आपल्याला माहिती आहे 5 म्हणून हा 5 या ठिकाणी दिला म्हणजे 15 आणि 5 20 बरोबर आहे. विद्यार्थी मित्र आपल्याला T4 काढायचा आहे म्हणजे T3 अधिक D. T3 ची किंमत आहे या ठिकाणी T3 ची किंमत आली 20 अधिक 5 बरोबर 20 आणि 5 25. म्हणून आपल्याला या ठिकाणी अंकगणिती श्रेणी लिहायची. पहिलं या ठिकाणी T1 10 T2 ची किंमत आहे 15 T3 ची किंमत आहे 20 आणि या ठिकाणी T4 ची किंमत आहे 25. अशा पद्धतीने ही अंकगणित श्रेणी आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पहिलं पद A आणि सामान्य फरक D जर दिला तर आपल्याला अंकगणिती श्रेणी तयार करता येते. अशा पद्धतीने आपण अनेक प्रकारची उदाहरणं या आपल्या प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2 यामध्ये सोडवू शकता, लिहू शकता. अजून एखादा उदाहरण तुमच्यासाठी या ठिकाणी आपण बघूया. A बरोबर -3 आणि D बरोबर 0. बघा वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं आपल्याला या ठिकाणी पुस्तकात दिलेली आहेत की तुमचा सराव व्हावा. तुम्हाला अनेक प्रकारची उदाहरणं त्या ठिकाणी जमावेत यासाठी अशा पद्धतीचं उदाहरण दिलेलं आहे. म्हणून विद्यार्थी मित्र H म्हणजे T1 हे पहिलं पद आहे. A म्हणजे T1 म्हणजे पहिलं पद -3 आहे. मग आपल्याला T2 काढायचं. आता T2 बरोबर T1 अधिक D म्हणजेच T1 ची किंमत आपल्याला -3 अधिक D दिलाय 0 म्हणजेच या ठिकाणी -3 अधिक 0 म्हणजेच -3 पहिलं पद या ठिकाणी -3 आलं. आपल्याला काढायचं या ठिकाणी आता T3 म्हणजे T2 अधिक D. विद्यार्थी मित्र T3 ची किंमत आली T2 ची किंमत आहे -3 खाली लिहिलं म्हणजे लक्षात येईल. T2 ची किंमत आहे -3 अधिक D ची किंमत आहे 0 म्हणजेच या ठिकाणी यांची जर बेरीज केली तर -3. T4 म्हणजे T3 अधिक D. T3 ची किंमत आहे -3 अधिक D ची किंमत आहे 0 म्हणजेच या ठिकाणी आली -3. मग हे अंकगणिती श्रेणी लिहिताना -3 अशा पद्धतीने आपणाला अंकगणित श्रेणीमधील सामान्य फरक या ठिकाणी पहिलं पद A आणि साधारण फरक D दिला तर तुम्हाला अंकगणित श्रेणी या ठिकाणी तयार करता येते, ती मांडता येते. हे फार महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्र आज आपण या ठिकाणी पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न चांगल्या पद्धतीने तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी मांडून दिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या ठिकाणी सबस्क्राइब करा. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण उद्याच्या पाठामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.